नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे। तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळची तयारी सुरू झालेली आहे, अर्थात स्वयंपाकाची। तर आजचा मेनू आहे वरण भात आणि पोळ्या। तर एकदम सिंपल मेनू आहे, चला तर सुरुवात करूया। वरण बनवण्यासाठी आपण एक वाटी डाळ घेतलेली आहे। आता ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे। एक वाटी डाळीला चार वाटी पाण्याचं प्रमाण असं तुम्ही घेऊ शकता। तर मी इथे ग्लासनेच पाणी टाकलेलं आहे, पण जर तुम्हाला माप समजत नसेल तर तुम्ही एक वाटी डाळ घेतली तर चार वाट्या पाणी घ्या। आणि मीठ, हळद, अजून थोडीशी, आणि हा एक टोमॅटो आहे तो धुवून कापून यात टाकणार आहे। तुरीची डाळ शिजवून झालेली आहे। मी इथे 7 चिट्ट्यांमध्ये डाळ शिजवलेली आहे। तर डाळ एकदम मस्त अशी गाळ झालेली आहे। तर इथे आपण तेल टाकल्यानंतर इथे मी मोहरी टाकलेली आहे। आता एक चमचा जिरे, मस्त तडतड द्यायचं आहे दोन्हीला। नंतर एक कढीपत्ता टाकते। कढीपत्ता टाकून झाल्यावर भिजलेला लसूण टाकणार आहे। लसूण ठेचून वापरल्यावर त्याची चव एकदम वरणामध्ये उतरते। तर हे बघा, डाळ किती मस्त शिजलेली आहे। तर ती आपण फोडणीत टाकून देणार आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकणार आहे। नंतर यात थोडं मीठ टाकणार आहे। अंदाज घेऊन मीठ टाकायचं, कारण आपण डाळ शिजवतानासुद्धा मीठ टाकलेलं होतं। तर आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे वरून, आणि साधारणतः 1-2 उकळीपर्यंत परत डाळ शिजवणार आहे। तर हे बघा, मी ना डाळीमध्येच तूप टाकून घेते, नाहीतर मुलं वरून तूप घेण्यास नाही म्हणतात, त्यामुळे मी डाळीतच तूप टाकून देते। तर वरण आता तयार झालेलं आहे। तर भात बनवण्यासाठी मी इथे 1/2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। तर आधी पाणी यात टाकून पाणी उकळायला ठेवणार आहे। यात मीठ आणि तेल टाकणार आहे। आता आपण तांदूळ धुवून घेऊया। तर मी यात तांदूळ टाकून दिलेले आहेत आता, हे बघा। आणि आता मंद आचेवर भात शिजू दे। भात झालेला आहे, तर पीठ मळून झालेलं आहे। तर याला आता झाकून मुरण्यासाठी ठेवून देते। इथे मी हिरवी मिरची आणि लसूण तव्यावर भाजून घेत आहे चटणी बनवण्यासाठी। तर त्यात मी एक टोमॅटो कापून याला 5-10 मिनिट असं झाकून ठेवणार आहे, त्यामुळे हे मिरच्या आणि हे सगळं नरम होईल। नंतर याला खलबत्त्यात टाकून असं कुटून घेणार आहे। याला थोडंसं असं कुटल्यावर नंतर याला तव्यावर फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये। खूप मस्त लागते अशी चटणी, नक्की ट्राय करा आणि सांगा कशी बनली म्हणून। तर आता आपण ताट तयार करून घेणार आहोत। तर मी इथे डाळ टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त अशी डाळ तयार झालेली आहे। नंतर आपण भात टाकणार आहोत। नंतर पापड ठेवणार आहे मी। तर हे पापड फ्राय केलेले नाही आहेत, मी भाजलेले पापड घेतलेले आहेत। नंतर पोळी आणि चटणी,
हे बघा ताट किती मस्त असं तयार झालेला आहे। जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। थँक्यू।